तुम्ही जर सुरुवातीपासून माझ्या रेसिपीज फॉलो करत आली असाल ना किंवा आत्ता जरी फॉलो केलं असेल, तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला किंवा फेसबुक पेजला जाऊन रेसिपीज बघू शकता. प्रत्येक रेसिपीमध्ये तुम्हाला नवीन काहीतरी बघायला मिळेल, शिकायला मिळेल. कुठलीही रेसिपी असो, ती जर आगळ्या-वेगळ्या पद्धतीने बनवली ना, तर अजून जास्त पौष्टिकही बनू शकते आणि चविष्टसुद्धा. आता हीच रेसिपी बघा ना, दिसायला हा पालक पराठा दिसतो आहे, पण अजिबात गोंधळून जाऊ नका, हा पालक पराठा नाही आहे. त्यापेक्षाही जास्त चविष्ट लागणारा, आतमध्ये भरपूर पौष्टिक आणि चविष्ट सारण भरून तयार केलेलं पालक नान आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, चवीला खतरनाक लागते. नक्की ट्राय करून बघा. चला, सर्वात आधी मूठभर पालक घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची, देठ वेगळे करायचे, फक्त पानं वापरायची आहे. यामध्ये थोडं पाणी घालायचं, सोबतच अर्धा ते 1 इंच आलं, 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या घालायच्या. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये नीट वाटल्या गेलं नाही, त्यामुळे मी दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून हे वाटून घेतलेलं होतं. पेस्ट अगदी फाईन तयार करायची आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं, यामध्ये ही तयार केलेली पेस्ट घालायची. 1 मोठा चमचा आंबट दह्याचा घालायचा. धनेपूड घालायचं, हळद घालायची आहे. सोबतच जिरे पावडर घातलेलं आहे. लाल तिखट 1 चमचा घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी 1/4 टीस्पून बेकिंग सोडा आणि हाफ टीस्पून घातलेला आहे बेकिंग पावडर. सर्व छान मिसळून घ्यायचं. आता यामध्ये जसं-जसं पचेल तसं-तसं आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. पण हा डो आपल्याला आपण चपात्या बनवण्यासाठी मळतो ना, त्यापेक्षा थोडा सॉफ्ट तयार करायचा आहे. कारण ही जी नान तयार करतो आहे ना, ही सॉफ्ट जर बनेल ना, तरच चवीला छान लागते. त्यामुळे आपल्याला खूप मऊसूद असा डो तयार करायचा आहे. आता सुरुवातीला हा सैलसर वाटतो आहे, नंतर आपण कोरडं गव्हाचं पीठ यामध्ये मिसळणार आहोत. सध्या झाकून ठेवूया 5 ते 10 मिनिटासाठी. 5 ते 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता डो हा सैलसर दिसतो आहे. यामध्ये मी परत गव्हाचं पीठ घालते आहे आणि परत एकदा छान मळून झाल्यानंतर याचे 3 बॉल बनवायचे आहे. मी थोडे मोठ्या आकाराचे घेतलेले आहे, कारण नान जी असते ती जाडच बनवल्या जाते, पातळ बनवल्या जात नाही. तर मोठ्या आकाराचे 3 बॉल्स बनवून घ्यायचे. स्टफिंगसाठी इथे मी 50 ते 60 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, किसून घ्यायचं. यामध्ये आता चिरलेली कोथिंबीर घालते आहे. जिरेपूड घालायचं अर्धा चमचा, धनेपूड घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे मॅगी मसाल्याचा वापर करू शकता, मुलांना आवडेल. आता छान मिसळून झालेलं आहे. चला, आता जो आपण पालकचा डो तयार केलेला होता ना, त्याची अशी वाटी तयार करायची. आतमध्ये हे सारण भरायचं आहे. हा जो पालकचा नान आहे ना, हा भरपूर पौष्टिक सुद्धा आहे, कारण आपण पनीरची स्टफिंग इथे तयार केलेली आहे. तुम्हाला जर बटाट्याची स्टफिंग तयार करायची असेल ना, तर तुम्ही तीही करू शकता. जर तुम्हाला पनीरचा वापर करायचा नसेल तर. उकडलेला बटाटा किसून घ्यायचा आणि त्यामध्ये अशाच पद्धतीने सर्व मसाले घालून तुम्ही त्याची स्टफिंग सुद्धा आतमध्ये भरून तयार करू शकता. किंवा आता सध्या मटार सुद्धा सीझनमध्ये आहे. मटार तुम्ही चॉपरला चॉप करून घेऊ शकता. त्याचं सारण तयार करण्याच्या भरपूर वेगवेगळ्या पद्धती मी याआधी सुद्धा तुम्हाला दाखवलेल्या आहे. त्या पद्धतीने सारण तयार करायचं आणि सारण आतमध्ये भरून अशा पद्धतीने हा पराठा लाटून घ्यायचा. आणि खूप पातळ लाटायचा नाही आहे. नान जशी असते ना, तसाच मी असा आकार दिलेला आहे, अंडाकृती असा आकार दिलेला आहे. तर तशाच पद्धतीने आपल्याला सर्व नान लाटून घ्यायचे आहे. बाकी उरलेल्या नान सुद्धा मी लाटून घेतलेले आहे. चला, आता नान शेकण्यासाठी काय करायचं, जी बाजू आपल्याला सर्वात आधी पालथी घालायची आहे ना तव्यावर, त्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि पाणी लावलेली बाजू अशी तव्यावर चिटकवायची. सुरुवातीला तवा मध्यम आचेवर गरम करून घ्यायचा. तवा गरम नसेल ना, तर नान व्यवस्थित चिकटणार नाही. वर बबल्स यायला लागले, की आपल्याला अशा पद्धतीने डायरेक्ट फ्लेमवर भाजायची आहे. बघा, आता नान जी आहे ना, जेव्हा आपण डायरेक्ट फ्लेमवर भाजतो, तेव्हा आपोआप ही फुलायला लागते. यामध्ये आपण बेकिंग सोडा आणि पावडर घातलेला आहे, त्यामुळे ही छान फुलून टम्म होते आणि आतमध्ये जाळीसुद्धा छान पडते. आणि सोडा, बेकिंग पावडर हे घातल्यामुळे काय होतं, नान जी आहे ना, ती कच्ची राहत नाही, छान शिजल्या जाते. तर बघा, मस्त टम्म अशी फुगलेली आहे. छान डाग पडेपर्यंत ना याला भाजायचं आहे. भाजल्यामुळे याला एक स्मोकी फ्लेवर सुद्धा येतो. त्यानंतर खालच्या बाजूने सोडवून घ्यायची अशा पद्धतीने. बघा, मी पालथी करून तुम्हाला दाखवते आहे. आता कडेने तुम्हाला जर कच्चं वाटत असेल ना, तर थोडं याला तव्यावर असा दाब देऊन भाजून घ्यायचं आहे. म्हणजे ही कच्ची राहणार नाही. छान भाजून झालेली आहे. आता दुसरी नान सुद्धा बघू शकता तुम्ही, मस्त टम्म फुगलेली आहे ना आणि ही खूप सॉफ्ट होते. पराठ्यापेक्षा जास्त चविष्ट लागते ही नान. तुम्ही एकदा ट्राय करून बघाल. पराठ्याची चव तुम्ही विसरून जाल. बनवायला फार सोपी आहे ना, कारण झटपट तयार होते. फार काही त्रास घ्यावा लागत नाही आणि स्टफिंग बघितली तुम्ही, अगदी सोपी आहे. वरून छान बटर लावायचं. बटरमुळे याला चव खूप मस्त येते.
मऊ लुसलुशीत असा पालक पनीर नान इथे तयार झालेला आहे. मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. तुम्ही कधी पालक पराठा या पद्धतीने बनवून बघितला होता का? बनवला असेल तरी कमेंट करा आणि नसेल बनवला ना तर एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. मी नेहमी तुमच्यासाठी अशा काही रेसिपीज घेऊन येत असते ज्या आगळ्या-वेगळ्या असतात चवीला, नेहमीपेक्षा जरा हटके चवीच्या असतात, वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या असतात. पराठे तर आपण नेहमीच खात असतो, पण त्यापेक्षा काहीतरी वेगळं तुम्हाला ट्राय करायचं असेल ना, तर ही नान ट्राय करून बघा. खरंच सांगते चवीला खूपच मस्त लागतं. म्हणजे पराठ्यापेक्षा जास्त सॉफ्ट लागतं आणि त्याचबरोबर आतमध्ये जी पनीरची स्टफिंग भरलेली आहे, त्यामुळे या पराठा नानला रिच क्रीमी फ्लेवर येतो. बटर लावल्यामुळे बटरी टेस्टसुद्धा येते आणि डायरेक्ट फ्लेमवर भाजल्यामुळे स्मोकी फ्लेवरसुद्धा येतो. आता मला खरं सांगा, पराठ्यामध्ये या तीनही चवी आपल्याला चाखायला मिळते का? नक्कीच नाही ना. तर मग तुम्ही हा पराठा ट्राय करायला पाहिजे की नाही? करून बघा. नेहमी त्याच चवीचा पालक पराठा करून बघण्यापेक्षा एकदा ही नान माझ्या पद्धतीने करून बघा. खूप आवडेल तुम्हाला आणि घरच्यांना सुद्धा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपी पुढेही जर बघत राहायचे असेल, तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायचं आहे. लवकरच भेटूया. तोवर धन्यवाद.